हाय फ्रेंड्स, वेलकम टू सुवर्णस्वाद। मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। तर आज आपण बघणार आहोत झटपट बनणारी बटाटा भजी। तर यासाठी लागणारे साहित्य आहे एक मध्यम आकाराचा बटाटा, बेसन, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चटणी, मीठ, हळद, ओवा आणि सोडा। चला तर मग आता आपण कृती बघूया। बटाटा भजी बनवण्यासाठी प्रथम मी एका बाउलमध्ये गार पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे। हे मीठ आपल्याला चांगलं विरघळू द्यायचं आहे पाण्यात। त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण बटाट्याचे काप कट करतोय आणि ते ह्याच्यामध्ये टाकतोय त्याच्यामुळे बटाटा काळा पडत नाही आणि ह्याच्यामध्ये जे मीठ आहे ते मीठ बटाटा ॲब्सॉर्ब करतोय, त्यामुळे बटाट्याला आपोआपच टेस्ट येते। आता आपण बटाटा सोडून घेऊया। आता आपलं बटाट्याचे सालं काढून झालेले आहेत। आता आपण याचे बारीक काप करून घेऊया। बटाट्याचे काप खूप पातळ आणि खूप जाड करायचे नाहीत, आपल्याला मीडियम साईजचे करायचे आहेत। तर अशा प्रकारे आपले हे बटाट्याचे काप करून झालेत। आता आपण हे पाण्यात सोडून देऊया। आता आपण आपले बटाट्याचे काप गार पाण्यामध्ये टाकून दिलेत। मी साधारणतः आपले 17 ते 18 काप झालेत, ते आपण पाण्यात टाकताना मोजून घेतलेत। चला तर मग आता आपण बॅटर बनवायला घेऊया। काप मोजणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा बटाट्याची भजी करताना असं होतं की कधी कधी बॅटर जास्त होते, बटाट्याचे स्लाईस कमी होतात, स्लाईस जास्त होतात, बॅटर कमी होते। तर जेवढे आपले बटाट्याचे स्लाईस आहेत तेवढे टीस्पून आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे। तर मग आपण आता बेसनचं पीठ घेऊया। इथे आता मी बेसनचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये आता आपण 3 टीस्पून तांदळाचं पीठ घालणार आहे। तांदळाच्या पिठामुळे आपल्या भजी एकदम कुरकुरीत होतील। याच्यामध्येच आता मी मीठ घालणार आहे, हळद, अगदी किंचित सोडा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, लाल तिखट। आता आपण ह्याच्यामध्ये ऑलरेडी मिरची घातलेली आहे, तर आपल्या चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट ॲडजस्ट करू शकतो। आणि ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण हे मिश्रण सगळं चांगलं एकजीव करून घेऊया। याच्यामध्ये आपण थोडासा अगदी किंचित ओवा घालणार आहे, हातावर हे करून। आता आपण विस्कने हे मिश्रण सगळं छान हलवून घेऊया, सगळे मसाले व्यवस्थित एकत्र मिक्स होतील। त्याच्यानंतर आपण आता हळूहळू याच्यामध्ये पाणी घालणार आहे। पाणी घालताना अगदी सावकाश घालायचं आहे, आपली कन्सिस्टन्सी आपल्याला बघायची आहे। आता आपलं हे बॅटर तयार आहे, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता। जर आपलं बॅटर खूप जास्त पातळ झालं तर ते स्लाईसला कोट होणार नाही, आणि जर खूप जास्त घट्ट झालं तर ते बटाट्याच्या भजीचा जो क्रिस्प असतो तो निघून जाईल। त्याच्यामुळे आपल्याला बॅटर एकदम परफेक्ट बनवायचं आहे, जेणेकरून ते प्रॉपर अमाऊंटमध्ये बटाट्याच्या स्लाईसला कोट होईल आणि भजी आपली छान होतील। आता आपल्याला हे 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे। जितकं जास्त आपण हे बॅटर हलवू छान, तितक्या छान आपल्या भजी होतात। त्यामुळं हे बॅटर आपल्याला असं खूप छान हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे। आता आपलं बॅटर 10 मिनटं रेस्ट करून झालेलं आहे। आपण आता फ्राय करायला घेणार आहे। त्याच्या आधी आपल्याला पाण्यामध्ये जे आपण बटाट्याचे स्लाईस ठेवलेत ते आपल्याला व्यवस्थित नितळून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत। जर बटाट्याच्या स्लाईसला पाणी राहिलं तर आपलं बॅटर आणि पातळ होण्याची शक्यता असते आणि मग त्याच्यामुळे आपल्या भजी चांगल्या होत नाही। तर आपल्याला या स्लाईसमधलं पाणी अगदी व्यवस्थित नितळून ह्या स्लाईस एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे भजी करताना आपल्याला पटपट करता येते। आता आपलं तेल छान तापलं, त्याच्यामध्ये आता आपण बटाट्याचे स्लाईस व्यवस्थित पिठामध्ये कोट करून सोडून देऊया।
तुम्हाला जर हाताने भीती वाटत असेल किंवा कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा सोडू शकताय, पण मला हातानेच करायची सवय आहे त्याच्यामुळे मी तुम्ही बघू शकता आपल्या भजी किती छान फुगलेले आहेत. त्याला आपण असं छान मंद आचेवर भाजून घेणार आहे, त्याच्यामुळे आतला बटाटा आहे तो कच्चा राहणार नाही. आता आपल्या या भजी छान भाजलेल्या आहेत. आपण त्यांना काढून घेऊया, व्यवस्थित नितळून घेऊया. भज्यांमधलं तेल असेल पूर्ण नितळून घ्यायचं आणि त्या भज्या तुम्ही टिश्यू पेपरमध्ये किंवा अशा एका चाळणीमध्ये ठेवू शकता, ज्याच्यामध्ये एक्सेस जे ऑइल असेल ते ड्रेन आउट होऊन जाईल. चला तर मग आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. तर तयार आहे गरमागरम कुरकुरीत बटाटा भजी. याला तुम्ही टोमॅटो केचप किंवा कांद्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.